सोमवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाअंतर्गत चिपळूण उभारण्यात येत असलेल्या पुलाचा एक गर्डर खाली कोसळला होता. मात्र काही कालावधीनंतर उड्डाणपुलाचा काही भाग देखील खाली कोसळला आहे. पुलाचं काम करणारी क्रेन देखील पूर्णपणे खराब झाली आहे. या पुलाअंतर्गत 146 पिलर उभारल्यानंतर तात्काळ गर्डर चढविण्याचे काम सुरू करण्यात आलं होतं. मात्र अचानक सोमवारी सकाळी उड्डाणपुलाचा गर्डर खचल्याने मोठा आवाज झाला. त्यानंतर थोडा वेळ काही झाली नाही, मात्र आता उड्डाणपुलाचा काही भागच खाली कोसळला आहे. सकाळी 8 ते 8:30 दरम्यान काम सुरू असलेल्या उड्डाणपुलावरील गर्डर कोसळला होता, मात्र त्यावेळेस एवढं नुकसान झालं नव्हतं. मात्र दुपारी 2:15 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास या उड्डाणपुलाचा काही भाग खाली कोसळला. तसेच त्यावर काम करत असलेली क्रेन देखील पूर्णपणे खराब झाली आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दरम्यान पावसाळ्यापूर्वी चौपदरीकरणातील किमान एकेरी वाहतूक सुरू करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी प्रयत्न केले होते, मात्र या कामी तितकेसे यश आलं नाही. अजूनही एकेरी वाहतूक पूर्ण क्षमतेने सुरू झालेली नाही, परंतु गेल्या महिन्याभरात चिपळूण हद्दीत कामाचा वेग वाढला होता. विशेषतः शहरातील बहादूर शेख नाक्यावरील उड्डाणपुलाच्या कामाला चांगली गती मिळाली होती. सुरुवातीला शहरातून जाणारा 1.85 किलोमीटर अंतराचा हा उड्डाणपूल उभारताना अनेक अडचणींना सामना करावा लागला. या पुलाअंतर्गत 146 पिलर उभारल्यानंतर तात्काळ गर्डर चढविण्याचे काम सुरू करण्यात आलं होतं. वशिष्ठी पुलापासून बहादूर शेख नाका दरम्यानचं गर्डरचं काम पूर्ण झालं आहे. त्यानंतर नुकतेच मुख्य नाक्यातील अवजड टप्प्यातील काम सुरू करण्यात आलं होतं.